नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो, वन विभागाच्या परीक्षा होत आहेत आज 1 ऑगस्ट या रोजी। सकाळच्या शिफ्टमध्ये जे जे प्रश्न आलेले आहेत ते आज आपण कवर करणार आहोत। त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपले जे वनरक्षकचे सगळे व्हिडिओ पाहिले नसतील पाहून घ्या। अतिशय महत्त्वाचे प्रश्न कवर केलेले आहेत। कालच्या सिरीजमध्ये 4 ते 5 प्रश्न आपल्या या व्हिडिओतूनच आलेले होते, त्यामुळे अवश्य पाहून घ्या आणि एक टेस्ट आणि त्यांची PDF जर बाय केली नसेल करून घ्या। अतिशय 210 प्रश्न आहेत महत्त्वाचे, 30 रुपयामध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत। बाय करण्याचा नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे। तर पहिला प्रश्न आला होता, रिहाद धरण कोणत्या नदीवर आहे। मित्रांनो, कोणत्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला येत असतील तर अवश्य नोटडाऊन करून घ्या। याचीसुद्धा मी उत्तरं तुम्हाला सांगणार होतो परंतु वेळ लागणार होता, त्या कारणाने डायरेक्ट मी प्रश्न तुम्हाला सांगणार आहे। तर मॅट्रो कंपनी कोणती आहे असं त्यांनी विचारण्यात आलेलं होतं। त्यासोबत 1987ला श्रीलंकेचे अध्यक्ष कोण होते, या ठिकाणी जो पीस करार झालेला होता त्याबाबतचा हा प्रश्न होता। तसेच बाबरवाणी कोणी लिहिलं यावरसुद्धा प्रश्न होता। ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पक्षी अभयारण्यावर 100% प्रश्न पडतो, तर खिचन नावाचं पक्षी अभयारण्य कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात किंवा कोणत्या ठिकाणी आहे। त्यासोबत सरस्वती राणे यांच्या वडिलांचं नाव विचारण्यात आले होतं, जे की किराणा राणे होतं। त्यासोबत कोंबड्या कोणत्या गटात मोडतात, तर पक्षीवर्ग स्थनिकी तसेच डिप्लोपोडा असे ऑप्शन होते, तर यापैकी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे। त्यासोबत चित्रा मागी माहिराज खेळाशी संबंधित आहे, कोणत्या खेळाशी संबंधित आहे असं ते प्रश्न आलं होतं। त्यासोबत मित्रांनो, इस्रो ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की इस्रो किती उपग्रह आहेत असं काहीतरी प्रश्न आला होता। हे LU-EM3 इस्रो हे जे आहेत, मी ऑलरेडी सांगितलेलं होतं की इस्रोवर हे करंट अफेअरचे प्रश्न आहेत, त्यामुळे जेवढी काही माहिती तुम्ही कवर कराल तुम्ही कवर करून घ्या, ऑलरेडी मी खूपदा सांगितलेलं आहे। त्यासोबत दिलवाडा जैन मंदिर हे कुठे आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे। तसेच आर्टिकल 145(3) याचं विचारण्यात आलेलं होतं, हे GSचा भाग झाला। त्यासोबत मराठीमध्ये काय आलं होतं पाहून घ्या, मराठीमध्ये समानार्थी कपाळाला विचारण्यात आलेलं होतं। त्यासोबत अलंकारिक शब्द आला होता, उपमान ओळखा आला होता। झेंडूची फुले काव्यसंग्रह कोणी लिहिला हा सुद्धा प्रश्न आला होता। त्यासोबत पानझडसुद्धा हा काव्यसंग्रह आहे। त्यासोबत रुक्मिणी स्वयंवर कोणी लिहिला हे सुद्धा आहे। त्यासोबत प्रयोग कशावर आला होता, लता चिंच खाते यावर हा प्रश्न आला होता। त्यासोबत उपमा याचा आला होता, सारंग कुरंग आणि मृग हे आले होते प्रश्न। अलंकार ओळखा अमृताहुनी गोड तुझे नाम असं काहीतरी आहे, त्याचं जे आहे ते कोणता अलंकार आहे, उपमा अलंकार आहे। रिझनिंगमध्ये दिशादर्शक आला होता, नंबर ऑफ सिस्टीम आलं होतं, त्यासोबत सिटिंग अरेंजमेंट आलं होतं। तर अशा प्रकारचे हे प्रश्न आले होते। राहिला प्रश्न शेवटचा इंग्रजी व्याकरणामध्ये मित्रांनो, व्होकॅब्युलरीमध्ये सिनोनिम आणि अँटोनिम 3-3 आले होते, 6 प्रश्न सिनोनिम आणि अँटोनिमचे आले होते, आपण कालसुद्धा पाहिलं होतं, कालसुद्धा तेच आले होते। त्यासोबत वन वर्ड सबस्टिट्यूशनचे सुद्धा 3 आले होते, पॅराजम्बलचे 3 आले होते, एररचे 3 आले होते, आर्टिकलचे सुद्धा 3 आले होते, तसेच प्रोवर्बचे 2 आले होते। त्यासोबत व्हॉईसचे डायरेक्ट अँड इनडायरेक्टचे 2 आले होते, पाहून घ्या 2-2। त्यासोबत 1, 2, 3, 4, 5, 6 हे म्हणजे 2 पेपरांचे एकत्र सांगितलेलं आहे। त्यामुळे अशा या विभागावर तुम्ही फोकस करा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल अवश्य लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत अवश्य शेअर करा। मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, पाहत राहा आपला आवडता यूट्यूब चॅनल। धन्यवाद।